सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक बाल पुनर्वसन शाळेत आषाढी एकादशी निमित्त चिमुकल्या विद्यार्थ्यांनी दिंडी काढत विठ्ठलाच्या भजनात तल्लीन होत ठेका धरला। येथील ग्रामदेवतेच्या मंदिरात विद्यार्थ्यांना पांडुरंग नामाचा स्वर गवसला। गावातील चौकात रिंगण धरून नामाच्या गजरात छोटे वारकरी न्हावून निघाले।